खरडा चिकन खूप छान लागतं। मसाल्याचं कोटिंग भन्नाट आलं याला। मस्त झणझणीत होतं आणि चिकनला एक खूप भारी व्हेरिएशन आहे। नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण खरडा चिकन कसं बनवायचं ते बघतो। मस्त झणझणीत होतं आणि चिकनला एक खूप भारी व्हेरिएशन आहे। तर सगळ्यात आधी कुकरमध्ये तेल गरम करून घेतले। यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा मस्तपैकी सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा। चला तर मग कांद्याला सोनेरी रंग आलेला आहे। आता आपण यामध्ये घालूयात एक चमचाभर आलं लसूण पेस्ट, हळद पाव चमचा, मिक्स करून घ्यायचं आणि 1 मिनिट फक्त आपण हे परतून घेऊयात। चला तर मग हे मस्तपैकी असं परतून झालं की यामध्ये चिकन घालायचं। 1.5 पाव चिकन घेतलं, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। याला चिकनला आधी हे मसाल्यांचं कोटिंग आलं पाहिजे। आता पाणी घालूया। मीठ घालायचं चवीपुरतं। मिक्स करून घेऊया आणि आता झाकण लावून मीडियम हीटवर एक 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या। चिकन पटकन शिजतं, खूप शिट्ट्या काढायची गरज नाही आहे। प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा। खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा। चिकन शिजवून होते तोवर आपण मसाला करूयात, खरडा बनवून घेऊयात। तर पॅनमध्ये तेल गरम केलेलं आहे। यामध्ये 10 ते 12 लसूण पाकळ्या घालायच्या आणि 8 ते 9 कितपत तुम्हाला तिखट झणझणीत हवं तेवढ्या हिरव्या मिरच्या। मिरच्या जेव्हा आपण अख्ख्या घालतो तेव्हा त्याला मध्ये एक थोडा छोटासा छेद देऊन घ्यायचा, म्हणजे मग त्या मिरच्या अंगावर उडत नाहीत, फुटत नाहीत। मध्ये फोडून घ्यायचं। इथे तुम्ही बघू शकाल मी ही मिरच्या सगळ्या एकूण एक फोडून घेतली। आता ही भाजून घेऊयात आपण आणि इथे लसूण आणि मिरची मस्त अशी परतून आली की यामध्ये एक 3 ते 4 सुकं किसलेलं खोबरं घालायचं आणि याला पण मस्त असं सोनेरी रंग येईपर्यंत हे सगळं एकत्र परतून घेऊयात। आता चला तर मग खोबऱ्याला मस्त असं सोनेरी रंग आलेला आहे। आता गॅस बंद करते आणि हे मिश्रण हलकंसं थंड करून घेऊयात। मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले Amazonवरून ऑर्डर करा। मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे। मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurajrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षीस। चला तर मग हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलंय। आता यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालायची, पाणी, झाकण लावायचं आणि याची पेस्ट करून घ्यायची। चला तर मग हे वाटण बनवून तयार आहे। कढईमध्ये तेल पण गरम झालंय। यामध्ये जिरं घालूयात, एक अर्धा चमचा। मस्त जिरं फुललं पाहिजे। बारीक चिरलेला कांदा, मस्त सोनेरी रंग येईपर्यंत कांदा परतून घ्यायचा, फ्राय करून घ्यायचा। कांद्याला मस्तपैकी सोनेरी रंग आलेला आहे। आता आपण कांद्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला घालतो। खूप घालायचं नाही, खरड्याचा रंग बदलला नाही पाहिजे, काळपट रंग नाही आला पाहिजे, त्यामुळे फक्त फ्लेवर पुरता। आणि हे हिरवं वाटण, हे जे आपण खरडा बनवून घेतला तो घालायचा। खरडा पण खूप वेळ परतायचा नाही, फक्त 1-2 मिनिट। चला तर मग हा हिरवा मसाला मस्तपैकी परतून घेतलाय, 1-2च मिनिट परतलाय। या मसाल्यामध्ये मीठ घालूयात। चिकन शिजताना मीठ घातलंय, त्यामुळे बेताने मीठ घालायचं। मिक्स करून घेऊया। आता 3 शिट्ट्या होईपर्यंत मीडियम हीटवर मी हे चिकन शिजवून घेतलंय। मस्त दिसतंय।
छान असं मऊ लुसलुशीत झालाय, तुम्ही बघू शकाल. एकूण एक पीस छान शिजलाय, जबरदस्त. आता यातला एक पीस घ्यायचा. हा जो स्टॉक आहे हा स्टॉक आपल्याला वापरायचा नाही आहे, कारण हे खरडा चिकन आहे, सुकं चिकन आहे. पण हा स्टॉक तुम्ही सूप म्हणून पिऊ शकता. लहान मुलांना आवडतं हे. किंवा यामध्ये थोडासा एक मसाला वाटून घालून करी पण बनवू शकता. त्यामुळे फक्त पीस घालायचे चिकनचे. अगदी लागलं तर चवीसाठी एखाद चमचाभर स्टॉक ॲड करू शकता. मस्त. आणि आता हे चिकन आपण या खरड्याने व्यवस्थित कोट करून घेऊ. आहा, रंग बघा काय सुरेख आलाय. जबरदस्त. आणि ते फक्त एक 3 ते 4 मिनिट शिजवून घेऊया, वाफ काढून घ्यायची एक बेसिकली. मस्त. काय जबरदस्त कोटिंग आलंय. पीस टाकतानाची क्लिप समहाऊ मिस झाली, पण एनिवेज तुम्ही बघू शकाल कोटिंग जबरदस्त आलंय. आता फक्त एक आणखी 4 ते 5 मिनिट हे आपण शिजवून घेऊयात. चला तर मग आणखी एक फक्त 4 ते 5 मिनिट मी शिजवून घेतलंय आणि मस्तपैकी आपला खरडा चिकन बनवून तयार आहे. रंग सुरेख दिसतोय. मसाल्याचं कोटिंग भन्नाट आलं याला. आहा, खूप छान लागतं. चपातीबरोबर खाऊ शकता, साईड डिश म्हणून भाताबरोबर खाऊ शकता. रेग्युलर सुका चिकन लाल ग्रेव्हीच्या भाज्या खाऊन कंटाळा असेल, हां, तर हे अफलातून व्हेरिएशन आहे. नक्की बनवून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सबस्क्राईब करताना बेल आयकॉनही क्लिक करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.